माझं नाव कवरेज देसाय. उर्मल बाग बॉयज उर्मल बाग बरो टुर्नामेंट ऑर्गनायज केल्लो गोवा आणि सिंधुदुर्ग याच्यामध्ये पंचायत म्युन्सिपाल्टी तिथून आम्ही विनर झाल्या मोक्ष पेडणे आणि मॅन ऑफ द सिरीज मेळलेले आणि आमची टीम बरी खेळली बरो केल्लो टुर्नामेंट बरो ऑर्गनायज केल्लो थँक्यू म्हणटा. टुर्नामेंट जरी गोवा महाराष्ट्र लिमिटेड असलो तरी आमची टीम हांगा बरो एफर्ट दिवन जिंकलेली आहा. आमी बरे खेळलेले आमचे भुरगे. कॉंग्रॅच्युलेशन.